छत्रपतींचा विचार म्हणजे ज्येष्ठ कीर्तनकार बंडातात्या कराडकरांनी आपला संकल्प पूर्ण केलाय. त्यांनी त्र्यंबकेश्वरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीला सोन्याची मोहनमाळ अर्पण केली. आजवर मिळालेल्या दक्षिणांमधून 8 तोळ्यांची मोहनमाळ त्यांनी संत निवृत्तनाथ समाधी मंदिरात अर्पण केली. त्र्यंबकेश्वरमध्ये संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ समाधीस्थळी वारकरी जमायला सुरुवात झाली. नाशिकमध्ये चारही दिशेनं वारकऱ्यांच्या दिंड्या येताना दिसत आहेत. राज्यभरातून सुमारे 5 लाख भाविक त्र्यंबकेश्वर नगरीत येणार असल्याचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहराच्या परिसरात खोदकामात पुरातन वस्तू आणि वास्तूंचे अवशेष सापडत आहेत. कुकडेलमध्ये पुरातन शिवमंदिराचे अवशेष सापडले. नुकतंच या भागात पाडळदा गावात जुन्या घराचं बांधकाम करत असतानाच तोफा आढळल्या होत्या. अमृतनोनी डी प्लस औषध घेतोय तो. गुडघे दुखायचे बंद होऊन पूर्णच चालू शकतो. शरीर असं फ्रेश वाटतं. व्यवस्थित पॉवर आल्यासारखं वाटतं. आरोग्याचा भरोसा अमृतनोनी डी प्लस. नाशिक जिल्ह्यातील येवल्यातून सामाजिक संदेश देणाऱ्या सायकल यात्रेला सुरुवात झाली. येवला ते तुळजापूर अक्कलकोट गाणगापूर असा 526 किलोमीटरचा हा प्रवास असणार आहे. या यात्रेद्वारे सामाजिक संदेश दिला जाणार आहे. लातूर शहरात डॉग शोचं आयोजन करण्यात आलं. 25 प्रकारच्या जातीचे 550 कुत्रे या शोमध्ये सहभागी झाले होते. कुत्र्यांच्या विविध प्रकारच्या प्रजाती इथे पाहायला मिळाल्या. भंडारा जिल्ह्यातील नेरला नागठाणा भागात पट्टेदार वाघाचा मुक्त संचार सुरू आहे. त्यामुळे नागरिक भयभीत झालेत. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. तर वनविभाग या वाघाचा शोध घेतोय. अहमदनगरच्या कोपर गावात भरधाव वेगानं आलेली कार थेट चहाच्या टपरीत घुसली. खड्ड्यांमुळे रस्त्याचा अंदाज न आल्यानं हा अपघात झालाय. अपघातात कार आणि टपरीचं मोठं नुकसान झालं. संत गतीनं सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे तरुणाचा बळी गेलाय. प्रमोद दरंदले असं मृत तरुणाचं नाव आहे. बीड बायपासवरील रस्त्यातील मातीच्या ढिगाऱ्यावर धडकून तरुणाचा अपघाती मृत्यू झालाय. परभणीतल्या दिग्रस कुरे गावात छोटा टेम्पो उलटलाय. त्यात 10 प्रवासी होते. मागून येणाऱ्या वाहनानं धडक दिल्यानं हा टेम्पो बाजूच्या खड्ड्यात उलटला. त्यात दोघांचा मृत्यू झालाय तर 8 जण गंभीर जखमी झालेत. नाशिकच्या वणीमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी नायलॉन मांजानं बाईक स्वाराचा गळा चिरलाय. वणी कळवण रस्त्यावरून जातानाच नायलॉन मांजा गळ्यात अडकल्यानं एका व्यक्तीला गंभीर दुखापत झाली. साताऱ्यात 40 कबुतरांचा होरपळून मृत्यू झालाय. लक्ष्मी टेकडी परिसरात कबुतरांची ढाबळ अज्ञात व्यक्तीनं पेटवून दिली आहे. त्यामुळे ही कबुतरं जळून गेली आहेत.